टिळकनगर शिक्षण प्रसारक मंडळ संचलित लोकमान्य गुरुकुल. Children, in the part 3 of lesson number 16, no formalities please, we are going to learn the further remaining part of this lesson. Now, as in last two parts, we have seen Mrs. Desai came to the class and then she shared the good news with the student about the books which have arrived in her library. The children get excited, but one of the child called Felix, he said to the teacher that what is the use of those books if they are not going to read it for more time. As they develop the interest in the books, their library period gets over and they has to return back to their classes. So because on that day Mrs. Desai was about to teach them letter writing, she decided that she will teach the student how to write a formal letter to their principal about requesting something. And then in the part 2 we have seen how she started teaching them letter writing. In the last part we have seen that while writing a letter we have to first write the सेंडर्स ॲड्रेस अँड डेट, म्हणजे जो पत्र पाठवणार आहे त्याचा पत्ता आणि तारीख, त्याच्या खालीच डाव्या हाताला पानाच्या आपल्याला जो रिसीव करणार आहे म्हणजे ज्याला आपण पत्र लिहितो आहे त्याचा पत्ता आणि ॲड्रेस, अँड देन सब्जेक्ट म्हणजे विषय त्या पत्राचा लिहायचा असतो. आता ह्याच्या पुढचा भाग आपण शिकणार आहोत की ह्याच्या पुढे आता काय लिहायचं असतं. सो लेट्स स्टार्ट. दॅट्स समथिंग न्यू, रिमार्क शॅरन. We do not mention a subject in our friendly letters, do we? जेव्हा मिसेस देसाई त्यांना सांगतात की फॉर्मल लेटरमध्ये सब्जेक्ट लिहिण्याची गरज असते, तेव्हा शेरॉन ही जी एक वर्गातली मुलगी आहे ती भाष्य करते की आपण फ्रेंडली लेटर्स जे लिहितो म्हणजे आपल्या नातेवाईकांना, आपल्या मित्रांना, असे जे आपण इन्फॉर्मल, फ्रेंडली लेटर्स म्हणजे इन्फॉर्मल लेटर्स जे आपण लिहितो त्याच्यामध्ये आपण सब्जेक्ट मेन्शन करत नाही. ऑफकोर्स नॉट, सेड मिसेस देसाई. आणि मग तिच्या त्या वाक्याला दुजोरा देत मिसेस देसाई म्हणतात की हो बरोबर आहे, ऑफकोर्स नॉट, आपण नाही लिहित. व्हॉट डू वी डू नेक्स्ट टीचर, श्रुती वॉन्टेड टू नो. आणि मग श्रुती विचारते की पुढे काय करायचं सब्जेक्ट लिहून झाल्यानंतर. युअर ॲड्रेस द रिसिवर रायटिंग डिअर सर और डिअर मॅडम. मग काय करायचं तर ज्याला आपण पत्र लिहितो आहे त्याला आपण ग्रीट करायचं डिअर सर, सॅल्युटेशन, ह्याला इंग्लिशमध्ये सॅल्युटेशन असं म्हटलं जातं. डिअर सर और डिअर मॅडम, दिस इज अ सॅल्युटेशन दॅट वी हॅव टू राईट. रिमेंबर द रेस्ट ऑफ द लेटर ऑल्सो शुड बी रिटन इन पोलाईट लँग्वेज, राईट टू द पॉईंट, मिसेस देसाई एक्सप्लेन. आणि मग त्या मुलांना सांगतात की लक्षात ठेवा हे जे पूर्ण लेटर आहे, रेस्ट ऑफ द लेटर, हे जे बाकीचं उरलेलं पत्र आहे ते सुद्धा तुम्हाला पोलाईट लँग्वेजमध्ये म्हणजे चांगल्या सभ्य भाषेमध्ये लिहायचं आहे आणि अप टू द पॉईंट लिहायचं आहे. म्हणजे तुम्हाला जे काही पत्रातून मांडायचं आहे समोरच्याला ते अगदी व्यवस्थित मांडलं पाहिजे. मिसेस देसाई एक्सप्लेन असं त्या सांगतात मुलांना. अँड शुड वी एंड इट विथ यॉर्स लविंगली, आस रेनू. आणि मग रेनू त्यावर त्यांना विचारते की पत्र संपवताना आपल्याला यॉर्स लविंगली इज अगेन अ क्लोजर सॅल्युटेशन, हे लिहायचं आहे का. ओ नो, सेड टीचर. आणि मग त्या रेनूच्या प्रश्नाला उत्तर देतात की नाही. यू कॅन राईट दॅट टू युअर फ्रेंड्स और पॅरेंट्स और इवन टू मी. मग त्या सांगतात की हे तुम्ही फक्त तुमच्या मित्रमैत्रिणी, तुमचे आईवडील किंवा मला लिहू शकता. बट वेन यू आर रायटिंग ॲज अ स्टुडंट टू द प्रिन्सिपल यू मे राईट यॉर्स फेथफुली ऑर यॉर्स सिन्सिअरली. आणि मग त्या म्हणतात की जेव्हा तुम्ही प्रिन्सिपलला, प्रधानाचार्यांना पत्र लिहित असता तेव्हा तुम्हाला शेवटी यॉर्स फेथफुली किंवा यॉर्स सिन्सिअरली असं म्हणून पत्र संपवायचं असतं. डू नॉट फॉरगेट टू थँक द रिसिवर ॲप्रोप्रिएटली बिफोर यू क्लोज द लेटर. आणि मग त्या पुढे म्हणतात की तुमचं लेटर संपवण्याआधी तो जो रिसिवर आहे ज्याला तुम्ही पत्र लिहिताय त्याला थँक्यू म्हणणं विसरायचं नाही. कम ऑन नाव लेट्स ड्राफ्ट दिस लेटर टुगेदर. आणि मग त्या म्हणतात की चला आता हे पत्र आपण एकत्र लिहूया. आफ्टर क्वाईट अ फ्यू एरर्स, कॅन्सलेशन्स अँड चेंजेस, हिअर्स
द लेटर क्लास 4 wrote to their principal, it was written very neatly. आता काही चुका झाल्यानंतर, खाडाखोड झाल्यानंतर, काही पर्यायी बदल केल्यानंतर आता इयत्ता 4थीचं त्यांनी त्यांच्या प्रधानाचार्यांना, त्यांच्या प्रिन्सिपलला लिहिलेलं हे जे लेटर आहे ते व्यवस्थित, नीटली म्हणजे व्यवस्थित, नीटनेटकेपणे तयार झालं आहे. तर आता पुढे आपण बघूया what exactly they have written in their letter and how the class 4 have written the letter to their principal. Now see children, this is a draft letter of standard 4. जसं तुम्ही बघू शकता ह्या चित्रात, वर्गातील काही मुलं तिथे आहेत आणि त्यांनी पत्र लिहिलेलं आहे. तर बघा पत्र कसं लिहिलं आहे. आता जे तुम्हाला the thing which you can see on the right hand side of the page, that now you have to write on the left hand side. प्रगती विद्यालय पुस्तक मार्ग वाचनपूर 6 जुलै 2014. आता बघा हा किती इंटरेस्टिंग पत्ता दिला आहे, कारण मुलांना पुस्तक वाचायचं आहे म्हणून किती इंटरेस्टिंग पत्ता दिला आहे बघा तिथे. सो आता हा झाला मुलांचा पत्ता, कारण मुलं लिहित आहेत हे पत्र. आता ज्याला लिहित आहेत, रिसिवर्स ॲड्रेस म्हणजे ज्याला पत्र रिसीव करायचं आहे त्याचा ॲड्रेस खाली दिला आहे बघा. टू द प्रिन्सिपल, प्रगती विद्यालया पुस्तक मार्ग वाचनपूर. नाव दिस इज अ रिसिवर्स ॲड्रेस. नेक्स्ट इज सब्जेक्ट, रिक्वेस्ट फॉर होम इश्यू फॅसिलिटी. आता बघा किती व्यवस्थित आणि छोट्याशा थोडक्यात त्यांनी मांडलं आहे की कशाबद्दल हे पत्र लिहित आहेत. तर रिक्वेस्ट करण्यासाठी की त्यांना घरी पुस्तकं वाचण्यासाठी देण्यात यावी. देन द सॅल्युटेशन, डिअर मॅडम. Dear madam is a salutation. Then the body of the letter. Now we'll see what is written in the body of the letter. We, the student of class 4, have a request. Our English teacher, Mrs. Desai, has informed us about many new books that have arrived in our school library. We are eager to read them. However, it is not possible for us to finish reading a book during the library period, which is only once a week. May we have your kind permission, madam, to take the books for home reading. We promise that we shall take utmost care of the books and return them on time. Now, see what children have written. काय लिहिलं आहे त्या मुलांनी की आम्ही इयत्ता 4थीची मुलं आहोत आणि आम्हाला तुम्हाला रिक्वेस्ट करायची आहे, विनंती करायची आहे. जसं आम्हाला आमच्या इंग्रजीच्या ज्या शिक्षिका आहेत मिसेस देसाई, त्यांनी सांगितलं आहे की आपल्या शाळेमध्ये बरीचशी नवीन पुस्तकं लायब्ररीमध्ये आलेली आहेत आणि आम्ही ते वाचण्यासाठी उत्सुक आहोत. पण एका तासामध्ये लायब्ररी पिरियडमध्ये ते वाचणं आम्हाला शक्य होत नाही, जो की आठवड्यातून एकदाच असतो. म्हणून आम्हाला तुमची परमिशन हवी आहे की आम्ही ती पुस्तकं घरी घेऊन जाऊ शकतो वाचण्यासाठी. आता बघा हा त्यांनी क्वेश्चन मार्क दिले, म्हणजे काय, ते प्रश्न विचारत आहेत की आम्ही घेऊन जाऊ शकतो का. आणि मग ते पुढे म्हणत आहेत की वी प्रॉमिस यू, आम्ही तुम्हाला वचन देतो की ही पुस्तकांची आम्ही व्यवस्थित काळजी घेऊ आणि शाळेत परत आणून वेळेत देऊ. अँड देन द क्लोजर सॅल्युटेशन इज यूज्ड. योर्स फेथफुली, all students of class 4. So I hope children you have understood how we have to write a letter. So the remaining part, the part 2, we are going to learn in the next video. And